हालेलुया. प्रेज द लॉर्ड. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशीर्वादित आहात. प्रेज द लॉर्ड. मी पास्टर गायकवाड. अ, आज देवाच्या पवित्र वचनातून फार महत्वाचा विषय आज आम्ही हाताळणार आहोत. आणि माझ्या प्यानो हे शेवटले दिवस आहेत आणि सध्या तर भयंकर गंभीर परिस्थिती आहे. करोना सगळीकडे वाढत आहे आणि माझ्या प्यानो अनेकांना लागण होत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या प्यानो भविष्यामध्ये काय लपलेलं आहे आम्हाला पवित्र शास्त्र सर्व काही सांगतं माझ्या प्यानो. पवित्र शास्त्रामध्ये दिलेली प्रत्येक भविष्यवाणी माझ्या प्यानो ही खरी ठरलेली आहे आणि खरी ठरत आहे. बघा, जुन्या नवीन करारामध्ये एकंदर 260 अध्याय आहेत बरं का. आणि या 260 अध्यायामध्ये प्रभूच्या दुसऱ्या येण्याविषयी 318 वेळेस सांगितलेलं आहे. म्हणजे प्रत्येक 25 वचनानंतर प्रभूच्या येण्याविषयीचं वचन नवीन करारामध्ये आहे. म्हणून प्रभू येशूचं येणं माझ्या प्यानो पवित्र शास्त्रामध्ये फार ठासून सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक तारण पावलेल्या विश्वासणाऱ्या व्यक्तीला प्रभू येशूच्या दुसऱ्या येण्याविषयीची भविष्यवाणी आणि प्रभू येशू त्याच्या दुसऱ्या येण्याविषयीची माहिती आणि अभ्यास हा असलाच पाहिजे. आणि म्हणून माझ्या प्रियानो, आपण थोडा वेळ देवाच्या वचनावर मनन करणार आहोत. पवित्र शास्त्रामध्ये प्रभू येशूच्या दुसऱ्या येण्याविषयी काय सांगितलं आहे बघा. प्रभू येशूचं दुसरं येणं जे आहे, पहिलं येणं प्रभू येशू ख्रिस्त गायीच्या गोठ्यामध्ये जन्मास आला, अत्यंत नम्र अशा अवस्थेत आला. आणि नंतर मग माझ्या प्रियानो तो मरणावर विजय झाला, फार मोठ्या गौरवी अशा अवस्थेमध्ये माझ्या प्रियानो त्याचं स्वर्गारोहण झालं. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. तो सर्व पृथ्वीवरील राजांचा अधिपती आणि सर्व स्वर्गाचा आणि पृथ्वीचा अधिकार प्रभू येशू ख्रिस्ताकडे आला आणि माझ्या प्यानो तो स्वर्गात घेतला गेला. त्या प्रभू येशू ख्रिस्तानी जो स्वर्गात घेतलेला त्याने सांगितलं होतं की मी तुमच्याकडे येईल आणि तुम्हाला मी घेऊन जाईन. मंडळीला प्रभू येशू ख्रिस्त घेण्यासाठी या भूतलावर येणार आहे माझ्या प्यानो. तर पहिल्या पहिल्या पायरीमध्ये म्हणजे रॅप्चर त्याला आपण म्हणतो. रॅप्चर म्हणजे मेघारूढ असे अंतराळामध्ये घेतलं जाणं. मेघारूढ असं अंतराळामध्ये मंडळीला प्रभू येशू ख्रिस्त माझ्या प्यानो अंतराळामध्ये येणार आणि त्यावेळेस तो आपल्या मंडळीला अंतराळामध्ये घेऊन तो जाणार आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतः बघा सांगितलं आहे त्याच्या येण्याविषयी. पवित्र शास्त्रामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने ती भविष्यवाणी केली. बघा, योहान कृष्णवर्तमान याचा 14वा अध्याय आणि या 14व्या अध्यायामध्ये त्याच्या 1, 2, 3 वचनामध्ये मी वाचतो बघा. तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ नये. प्रभू येशू म्हणतात, तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ नये, देवावर विश्वास ठेवा आणि माझ्यावरही विश्वास ठेवा. माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या जागा पुष्कळ आहेत. नसत्या तर मी तुम्हाला तसे सांगितले असते. मी तुम्हासाठी जागा तयार करावयास जातो आणि मी जाऊन तुम्हासाठी जागा तयार केली म्हणजे पुन्हा येऊन तुम्हाला आपल्या जवळ घेईन, यासाठी की जेथे मी आहे तेथे तुम्ही असावे. तर माझ्या प्यानो, प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला या ठिकाणं फार मोठं अभिवचन दिलेलं आहे. कोणतं अभिवचन दिलं आहे की मी जाऊन तुम्हासाठी जागा तयार करतो आणि जागा तयार झाली म्हणजे मी येईल आणि तुम्हाला घेऊन जाईन. जिथं मी आहे तिथं तुम्ही असावं. म्हणजे त्याला प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान झाल्यानंतर तो स्वर्गात घेतला गेला. पित्याच्या उजव्या बाजूला बसून तो मध्यस्थी करीत आमच्यासाठी, पण त्याच वेळेस तो आम्हासाठी जागा देखील तयार करत आहे. प्रेज द लॉर्ड. आणि म्हणून माझ्या प्यानो, हे जग हे आमचं घर नाही आहे. आम्ही या जगामध्ये प्रवासी आणि उपरी असे आहोत. आमचं घर हे स्वर्गामध्ये आहे. प्रभू येशू ख्रिस्त माझ्या प्यानो आमच्यासाठी ते घर तयार करत आहे आणि तो येईल आता आणि आम्हाला माझ्या प्यानो तिथं स्वर्गामध्ये घेऊन जाईल, नाही का. प्रभू येशू ख्रिस्तानी त्याच्या दुसऱ्या येण्याविषयी सांगितलं आणि त्यानंतर माझ्या प्यानो त्याच्या येण्याविषयी त्याच्या दूतांनी देखील माझ्या प्यानो त्याच्याविषयी दुजोरा दिलेला आहे. बघा, प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळी स्वर्गात त्याचं स्वर्गारोहण होत होतं त्यावेळेस काय झालं बघा. वाचू आपण प्रेषितांची कृत्य आणि त्याचा पहिला अध्याय, त्या ठिकाणं नववचन, पहिला अध्याय नववचन. असे सांगितल्यावर त्यांच्या डोळ्यात देखत तो म्हणजे प्रभू येशू वर घेतला गेला आणि मेघानं
त्याला त्याच्या दृष्टी आड केले. तो जात असता ते आकाशाकडे निरखून पाहत होते. तेव्हा पहा, शुभ्र वस्त्र परिधान केलेले 2 पुरुष त्यांच्याजवळ उभे राहिले. ते म्हणाले, अहो गालिलकरांनो, तुम्ही आकाशाकडे का पाहत उभे राहिला? हा जो येशू तुम्हापासून वर आकाशात घेतला गेला आहे, तोच तुम्ही त्याला जसे आकाशात जाताना पाहिले तसाच येईल. तर माझ्या प्यारो, दूतांनी देखील सांगितलं, की हा जो येशू तुम्ही पाहत आहात स्वर्गात घेतला गेलेला आहे, पण तोच पुन्हा अ, त्या ठिकाणी येणार आहे. प्रभू येशू ख्रिस्तानी त्याच्या येण्याविषयी सांगितलं आणि माझ्या प्यानो दूतांनी देखील माझ्या प्यानो त्याच्याविषयी दुजोरा दिला. आणि एवढंच नाही तर माझ्या प्यानो त्याच्या प्रेषितांनी मात देखील ती शिकवण मंडळीला दिलेली आहे, नाही का? आणि म्हणून आपण यावर मनन करणार आहोत. थेसलनिकरास पहिलं पत्र त्याचा 4था अध्याय आणि 15 वचनापासून पुढे मी वाचतो. प्रभूच्या वचनावरून आम्ही हे तुम्हाला सांगतो की प्रभूचे येणे होईपर्यंत जे आपण जिवंत असे उरू, ते आपण झोपी गेलेल्यांच्या आघाडीस जाणारच नाही. कारण आज्ञाध्वनी, आद्य दिव्यताची वाणी व देवाच्या तुतारीचा नाद होत असता प्रभू स्वतः स्वर्गातून उतरेल आणि ख्रिस्तामध्ये जे मेलेले आहेत ते पहिल्याने उठतील. नंतर जिवंत उरलेले आपण त्याच्या बरोबर प्रभूला सामोरे होण्यासाठी मेघारूढ असे अंतराळात घेतले जाऊ आणि तसेच सदा सर्वदा प्रभू जवळ राहू. या वचनाने एकमेकाचे सांत्वन करा. प्रेज द लॉर्ड. माझ्या प्यानो प्रेत क्रियेच्या वेळेस हे वचन नेहमी सांगितले जातात, की एक मोठी गौरवी आशा आम्हा देवाच्या लेकरांना, मंडळीला प्रभून दिलेली आहे, नाही का? या ठिकाणं पाऊल सांगतो, थेसलोनिकल मंडळीत देखील कोणी मरण पावलं होतं आणि त्या ठिकाणी ते लोक अत्यंत मोठा शोक करत होते. आणि ते शोक इतका करत होते की अविश्वासाने देखील एवढा शोक करत नव्हते. आणि म्हणून मग त्यांना लिहित असताना, त्यांचं सांत्वन करत असताना माझ्या प्राणो हे सुंदरशी वचन पावलाने या ठिकाणी लिहिलेली आहेत. आणि या ठिकाणी तो म्हणतो की आज्ञाध्वनी, आद्य दिव्यताची वाणी व देवाच्या तुतारीचा नाद होत असता प्रभू स्वतः स्वर्गातून उतरेल. आता प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गातून उतरणार आहे, त्यावेळेस तो पृथ्वीवर उतरणार नाही माझ्या प्राण, तो अंतराळामध्ये असणार आहे. आणि मग आपण सगळेजण अंतराळामध्ये प्रभूला सामोरं जाणार आहोत माझ्या प्राण, ते लक्षात घ्या. प्रभू येशू ख्रिस्त त्याचं दुसरं येणं जे आहे, ते त्याच्या दुसऱ्या पायरीमध्ये आम्हाला पाहायला मिळतं. ज्या वेळेस प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या मंडळी सहित येईल स्वर्गातून, त्याचे पावलं त्या ठिकाणं जैतून पर्वताला लागतील आणि त्या ठिकाणं माझ्या तो ख्रिस्त विरोधाला त्याच्या श्वासानं त्या ठिकाणं काय करेल, तो मारून टाकेल. तर हे सगळं पवित्र शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून पहिल्यानं प्रभू येशू ख्रिस्त आपल्या मंडळीसाठी येणार आहे, आपली मंडळी घेण्यासाठी तो येणार आहे माझ्या प्राणो. हा, आणि या ठिकाणी आम्ही पाहतो की प्रभू येशूचं हे जे येणं आहे, पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे की तो कसा येणार आहे, गुपचूप येणार आहे. हा, 5वा अध्याय. बंधूंनो, काळ व समय याविषयी तुम्हाला काही लिहिण्याची गरज नाही, कारण तुम्हाला स्वतःला पक्के माहित आहे की जसा रात्री चोर येतो तसा प्रभूचा दिवस येतो. शांती आहे, निर्भय असे ते म्हणतात, तेव्हा गरोदर स्त्रीला ज्याप्रमाणे अकस्मात वेदना होतात त्याप्रमाणे त्यांचा अकस्मात नाश होतो आणि ते निभावणारच नाही. बंधुजन हो, त्या दिवसांनी चोरासारखी तुम्हाला गाठावे असे तुम्ही अंधारात नाही, कारण तुम्ही सगळे प्रकाशाची प्रजा व दिवसाची प्रजा. आपण रात्रीचे व अंधाराचे नाही. यावरून आपण इतरांसारखी झोप घेऊ नये, तर जागेवर सावध राहावे. झोप घेणारे रात्री झोप घेतात आणि जिंकणारे रात्रीचे जिंकतात. जे आपण दिवसाचे आहोत ते आपण सावध असावे. विश्वासू, प्रीती, उरस्त्राण, तारणाची आशा चिरत्राण घालावे. कारण आपल्यावर क्रोध व्हावा म्हणून नव्हे, तर आपला प्रभू येशू ख्रिस्त त्याच्याद्वारे आपलं तारण व्हावे म्हणून देवाने आपल्याला नेमले आहे. प्रभू येशू ख्रिस्त आपल्यासाठी मरण पावला, यासाठी की आपण जागे असलो किंवा झोप घेत असलो तरी आपण त्याबरोबर जिवंत असावे. तर या ठिकाणी माझ्या प्यारो फार सुंदर रीतीने सांगितलं आहे. प्रभू येशूचं येणं जगातील बाकीच्या सर्व लोकांसाठी चोरासारखं होणार आहे. रात्री जसा चोर येतो तसा प्रभूचा दिवस येणार आहे. लोकांना वाटेल सगळं शांत आहे, सगळं काही निर्भर आहे काही, परंतु प्रभू येशू येईल आणि लगेच काय करेल माझ्या प्राणो, झडप घालून त्याच्या लोकांना माझ्या प्राणो सैतानाच्या अधिकार क्षेत्रातून तो काय करेल, उचलून घेऊन निघून जाईल. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. प्रभू येशू ख्रिस्त ते करणार आहे माझ्या प्राणो. सध्या आम्ही मंडळी जी आहे
ही सैतानाच्या अधिकार क्षेत्राखाली आहोत त्या ठिकाणी आपण, नाही का? आणि हे जग माझ्या प्यानो आमच्यासाठी माझ्या प्यानो एक प्रवासाचं ठिकाण आहे. प्रभू येशू ख्रिस्ताची आम्ही वाट पाहत आहोत, तो येणार आहे स्वर्गातून आम्हाला घ्यायला. तर माझ्या प्यानो या ठिकाणी मी पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त येणार आहे आणि तो दिवस चोरासारखा असणार आहे. आता चोर जो येतो ना, मौल्यवान वस्तू घेण्यासाठी येतो. आणि प्रभू येशूची मंडळी, प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्ताने विकत घेतलेले त्याचे लोक जे आहेत, हे अत्यंत मौल्यवान असे आहेत प्रिया. आणि ते अमोल असे आहेत. ते प्रभूचं वतन आहे. ती प्रभूची संपत्ती आहे. तुम्ही आणि मी माझ्या प्यानो जे तारण पावलेले विश्वासणारे प्रभू येशू ख्रिस्ताला माझ्या प्यानो आपला प्रभू म्हणून आपल्या जीवनामध्ये त्यांनी स्वीकार करून त्या पण जे चालतात, त्या ते लोक खरोखर प्रभू परमेश्वरासाठी अमोल असे आहेत. आणि म्हणून ही एक झडप असणार आहे. प्रभू येशू ख्रिस्त येईल आणि माझ्या प्यानो त्या ठिकाणं सांगितलेलं आहे की आज्ञा ध्वनी. येस, प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणं आज्ञा देणार. प्रेज द लॉर्ड. प्रभू येशूच्या शब्दामध्ये इतकं सामर्थ्य आहे प्यानो, नाही का? आणि म्हणून योहानाच्या शुभवर्तमानाच्या 5व्या अध्यायात 28-29 मध्ये म्हटलेलं आहे, त्याविषयी तुम्ही आश्चर्य मानू नका, कारण मनुष्याच्या पुत्राची वाणी ऐकून कबरेतून लोक त्या ठिकाणी काय होतील? उठतील, पुनरुत्थित होतील. होय, मनुष्याच्या पुत्राची वाणी, प्रभू येशूची वाणी ऐकून, माझ्या प्यानो प्रभू येशूची वाणी ऐकून लाजार जीवन झाला. लाजारा बाहेर आहे, आणि लगेच लाजार बाहेर आला. एखाद्या वर्षकांनी म्हटलं आहे, त्यांनी जर लाजार हे नाव नुसतं घेतलं, नुसतं म्हटलं असतं बाहेर आहे, तर सगळे सगळे मेलेले बाहेर आले असते. हो, प्रभू येशूच्या शब्दामध्ये ते सामर्थ्य आहे. आणि ते सामर्थ्य माझ्या प्यानो ज्यावेळेस तो अंतराळामध्ये येईल, त्यावेळेस आज्ञाध्वनी होईल. प्रेज द लॉर्ड. आणि ती आज्ञाध्वनी किती मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या प्यानो होईल, आणि ते सगळे जे मेलेले आहेत ते ऐकतील, आणि लगेच ते त्या ठिकाणी माझ्या प्यानो पुनरुत्थित होतील. प्रेज द लॉर्ड. प्रभूला धन्यवाद असो माझ्या प्यानो. आणि त्यानंतर आद्य दिव्यताची वाणी. दुसरा ध्वनी कोणता आहे? आद्य दिव्यदूत. आता आद्य दिव्यदूत जो आहे, पवित्र शास्त्रामध्ये पुनरुत्थान आणि आध्यात्मिक युद्धाच्या बाबतीमध्ये माझ्या प्यानो मिखायल हा जो देवदूत आहे, तो त्याचा संबंध आहे. आणि तो त्या ठिकाणी माझ्या प्यानो बघा, प्रभू येशूचं पुनरुत्थान ज्यावेळेस झालं ना, त्यावेळेस सैतानाने फार आटोकाट प्रयत्न केला प्रभूचं पुनरुत्थान होऊच नाही म्हणून. त्यांनी त्या ठिकाणी तो मोठा दगड लावला त्याच्या कबरेवर. त्यानंतर ते शिक्कामोर्तब करण्यात आला, त्या ठिकाणी ते पहारे करण्यात आले. सैतानाने पुष्कळ प्रयत्न केला प्रभूचं पुनरुत्थान दाखवण्याचा, पण तो करू शकला नाही. ते त्या ठिकाणी देवदूत आला, त्या दूतानं त्या ठिकाणी माझ्या प्यानो धुंडाळ. त्याचप्रमाणे हा आद्य देवदूत जो आहे माझ्या प्यानो, त्या ठिकाणी त्याची वाणी त्या ठिकाणी ज्यावेळेस होईल, त्यावेळेस सैतानाला आवडणार नाही. देवाची मंडळी, देवाचे लोक जे आहेत, ते या भूतलावरून निघून स्वर्गात जाऊन प्रभू त्यावेळेस तो ते अडवायचा प्रयत्न करीन. सैतानाला अंतरिक्षातील राज्याचा अधिपती असं म्हटलेलं आहे. येस. आणि म्हणून माझ्या प्यानो आद्य देवदूत जो आहे मिखायल, त्याची जी वाणी ज्यावेळेस राहील त्या ठिकाणी माझ्या प्यानो सैतान काही करू शकणार नाही. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. आणि त्याची वाणी त्या ठिकाणी राहणार, आणि देवाच्या तुतारीचा नाद होत असता. 3 ध्वनी, प्रभू येशू ख्रिस्ताची आज्ञा ध्वनी, आद्य दिव्यदूताची वाणी, आणि तिसरं देवाच्या तुतारीचा नाद. आता तुतारी पवित्र शास्त्रामध्ये गणनाचं पुस्तक 10वा अध्याय जर तुम्ही वाचलात, आपल्या वेळ नाही त्या ठिकाणी बघा, 1 ते 10 वचनामध्ये लिहिलेलं आहे, मंडळीला एकत्र करण्याकरता त्या ठिकाणी काय करायचे? मंडळीचा तळ उठवण्याकरता त्या ठिकाणी काय करायचे? तुतारी वाजवायचे. युद्धाचा प्रसंग आला त्यावेळेस तुतारी वाजवायचे. दर्शन मंडपामध्ये कडे लोकांना बोलवायचं त्यावेळेस तर तुतारी वाजवायचे अनेक त्या ठिकाणी. आणि त्यानंतर करणा वाजवून, तुतारी वाजवून त्या ठिकाणी प्रभू परमेश्वर आराधना त्या ठिकाणी ते करायची माझ्या प्यानो. तर तुतारी या ठिकाणी माझ्या प्यानो देवाच्या सगळ्या मंडळीला पाचारण करण्यात येणार आहे, सगळेजण त्या ठिकाणी. आणि माझ्या प्यानो प्रभू मध्ये जे मेलेले आहेत, या ठिकाणी लिहिलेले आहे, ते प्रभू ख्रिस्तामध्ये जे मेलेले आहेत ते पहिल्यानं उठते. प्रेज द लॉर्ड. आणि नंतर जिवंत उरलेले आपण जे आहोत, त्याच्याबरोबर प्रभूला सामोरं होण्यासाठी आम्ही प्रभूला सामोरं अंतराळामध्ये त्या ठिकाणी घेतले जाऊ, मेघारूढ अंतराळात घेतले जाऊ. प्रेज द लॉर्ड. माझ्या प्यानो, तुमचं आणि माझं शरीर जे आहे, हे शरीर त्याचं रूपांतर होणार आहे. बघा, फिलिपिकराच्या पत्र 3रा अध्याय 21व्या वचनात म्हटलं आहे, ज्या सामर्थ्यानं तो सर्व काही आपल्या स्वाधीन करण्यास समर्थ आहे, त्या सामर्थ्यानं तो तुमचे आमचे दैन्यावस्थेतील शरीर स्वतःच्या गौरव अवस्थेतील शरीरासारखे व्हावे म्हणून त्याचे रूपांतर करीन. ओ येस, माझ्या प्यानो, तुमचं आणि माझं दैन्य अवस्थेतील हे जे शरीर आहे, नाही का,
लगेच सर्दी होतो, खोकला येतो, कोरोनाचं लागण होते सगळं. हे दैन्यावस्थेतील शरीर जे आहे, ते स्वतःच्या प्रभू येशू ख्रिस्त स्वतःच्या गौरव अवस्थेतील शरीरासारखं त्या ठिकाणी तो बनवणार आहे. आणि माझ्या प्यानो आमचे कपडे बिपडे सगळे खालीच राहणार, उतरले जाणार. आम्हाला गौरवी शरीर, गौरवी पोशाख प्राप्त होणार आणि आम्ही त्या ठिकाणी स्वर्गात जाणार. आणि तो दिवस फार जवळ आहे प्रियानो. सध्याची जगाची परिस्थिती पाहता हा दिवस खूप जवळ आहे. प्रभू येशूचं येणं खूप जवळ आहे. प्रभू येशू ख्रिस्तांनी 2000 वर्षापूर्वीच सांगितलं, पहा मी लवकर येतो. बघा पवित्र शास्त्रामध्ये सर्वात शेवटलं पुस्तक प्रगटीकरण, आणि या प्रगटीकरणाच्या 22व्या अध्यायाच्या माझ्या प्यानो शेवटल्या वचनामध्येच सांगितलं आहे. या गोष्टीविषयी साक्ष देणारा म्हणतो, होय मी लवकर येतो. आमेन. ये प्रभू येशू ये. प्रेज द लॉर्ड. प्रभू येशू म्हणतो मी लवकर येतो. आमेन. अरे 2000 वर्ष झाली पण प्रभू अजून आला नाही, लवकर कसं काय? माझ्या प्यानो पवित्र शास्त्रात सांगितलेलं आहे 2 पेत्र 3:18 मध्ये, की प्रभू परमेश्वराला 1000 वर्ष एका दिवसासारखे आहेत. प्रेज द लॉर्ड. 2000 वर्ष झालीत ना अजून, नाही का? देवाच्या समोर 1-2च दिवस झालेत. आणि म्हणून माझ्या प्यानो प्रभू येशू ख्रिस्त का बरं इतका वेळ लावत? याचं कारण काय? पेत्र सांगतो की तो तुमची वाट पाहत आहे. तुम्ही पश्चाताप करावा, तुमचा नाश होऊ नये, त्या ख्रिस्त विरुद्धच्या हातात तुम्ही सापडले जाऊ नये, ही प्रभूची इच्छा आहे. बघा मी तुम्हाला वाचून दाखवतो. 2 पेत्र 3 अध्याय, प्रथम 3रं वचन. प्रथम हे ध्यानात ठेवा, स्वतःच्याच वासनाप्रमाणे चालणारे थट्टेखोर लोक शेवटल्या दिवसात थट्टा करीत देऊन म्हणतील, त्याच्या येण्याचे वचन आता कोठे आहे? वाढ वडील निजले तेव्हापासून सर्व काही उत्पत्तीच्या प्रारंभापासून होते तसेच चालू आहे. कारण ते बुद्धी पुरस्पर विसरतात. पूर्वी देवाच्या शब्दाने आकाश आणि पाण्यातून पाण्याच्या योगे घडलेली अशी पृथ्वीही झाली. त्याच्या योगे तेव्हाच्या जगाचा पाण्याने बुडून नाश झाला. पण आताचे आकाश व पृथ्वी त्या शब्दाने अग्नीसाठी राखलेली आहेत. म्हणून न्याय निवाड्याचा व भक्तिहीन लोकांचा नाशाचा दिवस येईपर्यंत राखून ठेवलेले आहेत. तरी प्रियजनो, ही गोष्ट तुम्ही विसरू नका की प्रभूला 1000 एक दिवस 1000 वर्षासारखे आहेत आणि 1000 वर्ष एका दिवसासारखे आहेत. कित्येक लोक ज्याला विलंब म्हणून म्हणतात, तसा विलंब प्रभू आपल्या वचनाविषयी करीत नाही. तर तो तुमचे धीरानं सहन करतो. कुणाचा नाश व्हावा अशी त्याची इच्छा नाही, तर सर्वांनी पश्चाताप करावा अशी आहे. माझ्या प्रियानो, प्रभू येशूची इच्छा आहे की तुम्ही पश्चाताप करावा. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त वाट पाहत आहे. प्रभू येशू ख्रिस्त येऊन जे लोक तयार आहेत त्यांना तो घेऊन स्वर्गात निघून जाईल. आणि मग मात्र या भूतलावर ख्रिस्त विरोधी जो आहे तो प्रगट होईल आणि तो त्याच्या सर्व योजना त्या ठिकाणी अंमलात आणेल. आणि मग त्या ठिकाणी माझ्या प्यानो आम्हाला तो त्या ठिकाणी नंबर घ्यायला लावेल, 666 अंक जो आहे, नाही का? हा. आणि मग आमच्यामध्ये त्या ठिकाणी ती कपाळाला किंवा मग या ठिकाणं माझ्या प्यानो हाताला त्या ठिकाणं माझ्या प्यानो मीन्स त्या ठिकाणं माझ्या प्यानो सैतान दुष्ट आत्मे त्या ठिकाणं इतके भयंकर त्रास देतील की आम्ही जर समजा तो नंबर घेतला नाही तर आम्हाला बँकेमधून पैसे काढता येणार नाहीत, पैसे बँकेत ठेवता येणार नाहीत, खरेदी करता येणार नाही, विक्री करता येणार नाही, घरात राहता येणार नाही. आणि मग तो नंबर आम्हाला घ्यावाच लागणार आहे, नाही का? तांदळाच्या दाण्या एवढी ती चीप आहे. आणि ती इंजेक्शनच्या द्वारे आमच्या एक कपाळामध्ये किंवा आमच्या अंगठ्याच्या भागामध्ये ती काय केली जाते, रोवली जाते. आणि मग ती एकदा रोवली गेली की त्यावेळेस माझ्या प्यानो मग त्याच्यावर आमचं सगळं इतिहास राहणार, सगळं आमचं त्या ठिकाणी बायोडेटा राहणार. आणि मग कॉम्प्युटर समोर आम्ही ती चिप अशी धरली का लगेचच त्या ठिकाणी काय होणार, आमचं अकाउंट उघडलं जाणार. आमचे पैसे किती आहेत, किती टाकायचे आहेत, किती काढायचे आहेत, ते सगळं त्याच्यामध्ये माझ्या प्यानो येणार. परंतु महत्वाची गोष्ट अशी आहे की ह्या चिप जी आहे ती ख्रिस्त विरोधी आमच्या बरोबर मेंदूशी त्या ठिकाणी कनेक्ट करणार. आणि मेंदूशी कनेक्ट केल्यामुळं काय होणार आहे, तो आमच्या मेंदूला त्या ठिकाणी संदेश देणार आहे, देव चांगला नाही, देव वाईट आहे. आणि मग तो निंदात्मक गोष्टी तो त्या ठिकाणी आम्हाला बोलायला लावून. आणि मग त्यावेळी चिप घेतलेले लोक जे आहेत ते सगळे जण त्या ठिकाणी देवाची निंदा करतील, देवाला शिव्या देतील. आणि मग त्या ठिकाणी माझ्या प्यानो ते नरकासाठी नेमलेले लोक राहतील. आणि म्हणून तो नंबर जे जे लोक घेतील ना, त्याचे सगळे लोक त्या ठिकाणी नरकात जातील. कारण का, की ख्रिस्त विरोधी त्या चिपच्या द्वारे त्यांचं नियंत्रण करील, त्यांच्या मनाचं नियंत्रण करेन, त्यांच्या बोलण्याचं नियंत्रण करेन. आणि म्हणून माझ्या प्यानो प्रभू येशूचा पवित्र आत्मा आणि देवाची मंडळी या भूतलावर आहे, म्हणून ख्रिस्त विरोधी प्रगट होत नाहीये.
त्याला विरोध होत आहे, नाही का? पण ज्या क्षणी प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या मंडळीला घेऊन जाण्याकरता येईल, त्यावेळेस पवित्र आत्मा देखील माझ्या प्यानो या भूतलावरून निघून जाईल. स्वर्गामध्ये आम्ही राहणार आणि मग त्यावेळेस या भूतलावर माझ्या प्यानो दुष्ट आत्मे आणि प्रभू ख्रिस्त विरोधी जो आहे, हा फार मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या प्यानो मनुष्य हानी करीन आणि प्रगटीकरणामध्ये सांगितलेल्या सगळ्या पीडा ज्या आहेत त्या मानवावर येतील. ज्यांनी ती चीप घेतलेली आहे, जो नंबर घेतलेला आहे, त्यांना फार मोठमोठे फोड येतील आणि भयंकर मोठ्या त्या व्याधी त्या ठिकाणी राहणार आहेत माझ्या प्यानो. आणि म्हणून त्या दिवसांमध्ये तुम्ही मी सापडू नये ही देवाची इच्छा आहे आणि म्हणून प्रभू वाट पाहत आहे. तुम्ही पश्चाताप करावा. माझ्या भावा, माझ्या बहिणी, तुम्ही जर पापामध्ये जीवन जगत असाल ना, तर तुम्ही आपलं पाप टाकून द्या, सोडून द्या. खूप महागात पडणार आहे. जर तुम्ही मागं राहिलात ना, तुमचं पाप तुम्हाला वर जाऊ देणार नाही, तुम्हाला असं धरून ठेवील ते. हा, आणि मग तुम्ही बाकीचे लोक निघून जातील, तुम्ही मागं राहाल. माझ्या प्यानो तसं होऊ नये यासाठी माझ्या प्यानो प्रभू परमेश्वर देव काय करत आहे, वाट पाहत आहे, विलंब लावत आहे. हे जेणेकरून आज नाही उद्या तुम्ही पश्चाताप कराल, परवा पश्चाताप करा, असं प्रभू परमेश्वर प्रत्येक वेळेस तुमची वाट पाहत आहे. काय माझ्या प्यानो, तुम्ही तुमचा वेळ मोबाईलमध्ये, तुमचा वेळ अनैतिकतेमध्ये, व्यभिचारामध्ये, जारकर्मामध्ये, वाईट गोष्टींमध्ये तुम्ही तुमचा वेळ घालवत आहात, चुकीच्या मार्गाने पैसे कमवत आहात, तर पश्चाताप करा, सोडून द्या त्या सगळ्या वाईट गोष्टी आणि प्रभू येशूकडे या आणि प्रभूला म्हणा की प्रभू माझ्या सर्व पापांची क्षमा कर. माझ्या अंतकरणात माझा प्रभू आणि माझा मालक म्हणून राहा आणि त्याचं प्रभुत्व स्वीकारा माझ्या प्यानो. तो सांगल त्याप्रमाणेच चाला, वचनात सांगितल्याप्रमाणे आचरण करा. प्रभू तुम्हाला आशीर्वाद दे. नाही तर माझ्या प्यानो तुमचं आणि माझं मागं राहणं हे माझ्या प्यानो नाशास कारणीभूत होणार आहे. समजलं का? आणि म्हणून कृपा करून पश्चाताप करा. पवित्र शास्त्रामध्ये बघा योहानानं फार सुंदरतेने सांगितलेलं आहे. योहानाचं पहिलं पत्र आणि त्याचं दुसरा अध्यायाच्या 28 तो म्हणतो, मुलांनो त्याच्यामध्ये राहा, यासाठी की तो प्रगट होईल तेव्हा आपल्याला धैर्य असावे आणि त्याच्या येण्याच्या वेळेस त्याच्यापासून लाजेनं माघार घ्यावी लागू नये. प्रेज द लॉर्ड. माझ्या प्यानो, तो म्हणतो मुलांनो त्याच्यामध्ये राहा. कोणामध्ये राहा? येशू ख्रिस्तामध्ये राहा, पवित्र वचनामध्ये राहा. हा, तुम्ही आणि मी ख्रिस्तामध्ये असलं पाहिजे माझ्या प्यानो. हे बघा, जगामध्ये नाही राहता का म्हणजे, जगामध्ये काय चाललंय, जगातल्या त्या गोष्टी त्या तेवढ्या पुढे तेवढ्या, नाही का? पापामध्ये आम्हाला राहायचं नाही, जगात राहायचं नाहीये माझ्या प्यानो, दुष्टतेत राहायचं नाहीये, वैरपणा, भांडण तंट्यात राहायचं नाही. आम्हाला प्रभू मध्ये राहायचं आहे. आणि जे प्रभू येशू मध्ये राहतात माझ्या प्यानो, आणि येशू ज्यांच्यामध्ये राहतो त्या लोकांना प्रभू परमेश्वर देव काय करेल, स्वर्गामध्ये घेईल. तुमच्यामध्ये येशू आहे का? तुम्ही प्रभू येशू मध्ये राहता का? प्रभू येशू मध्ये राहणं म्हणजे काय? देवाचं पवित्र वचन जे आहे ते माझ्या प्यानो प्रभू येशू ख्रिस्त लिहिलेल्या स्वरूपामध्ये आमच्याकडे आहे. त्या वचनामध्ये तुम्ही असलं पाहिजे. रात्रंदिवस त्याचं मनन चिंतन केलं पाहिजे. उठता बसता त्याच्याविषयी तुम्ही बोललं पाहिजे. त्यावेळेस आपण म्हणू शकू की आपण ख्रिस्तामध्ये आहोत. ख्रिस्तामध्ये म्हणजे ज्याप्रमाणे मासा पाण्यामध्ये आहे आणि त्या माशाच्या अवतीभोवती फक्त पाणीच पाणी आहे, त्याप्रमाणे माझ्या प्यानो आम्ही ख्रिस्तामध्ये असलं पाहिजे. मासा पाण्यामध्ये आहे त्याप्रमाणे प्रत्येक विश्वासणारा हा ख्रिस्तामध्ये असला पाहिजे, ख्रिस्ताच्या बाहेर नसला पाहिजे. म्हणजे जे ख्रिस्तामध्ये आहेत ते पापामध्ये जीवन जगू शकत नाहीत. अनिती, लबाडी, भांडण तंटा, द्वेष, मत्सर, व्यभिचार, जारकर्म, अनैतिकता, अशुद्धता, या सगळ्या गोष्टीचा त्याग करावा लागेल जर येशूमध्ये राहायचं तर. हा, कारण येशू आणि पाप एकत्र राहू शकत नाही. आणि म्हणून माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, या शेवटले दिवस आहेत. प्रभू येशूचं येणं हे अत्यंत जवळ झालेलं आहे. प्रेज द लॉर्ड. आणि या ठिकाणी सांगितलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त चोरासारखा येणार आहे. आणि म्हणून तुम्ही प्रकाशाची प्रजा आणि दिवसाची प्रजा आहात. माझ्या प्यानो, तुमच्या जीवनामध्ये प्रकाश हवा आहे. हा प्रकाश काय आहे? देवाचं वचन प्रकाश आहे प्रियानो. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो मी जगाचा प्रकाश आहे. प्रेज द लॉर्ड. आणि हा जीवनाचा प्रकाश तुमच्यामध्ये माझ्यामध्ये पाहिजे. माझ्या प्यानो, देवाचं पवित्र वचन तुमच्यामध्ये माझ्यामध्ये भरपूर असलं पाहिजे, नाही का? तुझं वचन माझ्या पावलाकरता देवा, माझ्या मार्गावर प्रकाश आहे. देवाचं वचन आमच्यामध्ये भरपूर असलं पाहिजे, नाही का? मुख्यमंत्री काय म्हटले आणि बाकीचे लोक काय म्हटले, यालाच फार फार महत्व आम्ही देतो रोज वाचनामध्ये. प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणतात?
प्रभू येशूचं काय म्हणणं आहे हे आमच्या जीवनामध्ये असलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या प्यानो प्रभू येशूचं येणं हे खूप जवळ झालेलं आहे. आणि आपण माझ्या प्यानो क्रोधासाठी नेमलेलं नाही, तर प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आपले तारण व्हावे म्हणून देवाने आपल्याला नेमलेले आहे. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. देवाला धन्यवाद असो. माझ्या प्यानो पवित्र शास्त्रामध्ये फिलिपी 2:13 मध्ये म्हटलेलं आहे, तुम्ही भीत भीत व कापत कापत आपले तारण साधून घ्या. प्रेज द लॉर्ड. भीत भीत व कापत कापत. माझ्या प्रियानो, घाबरून, कारण नको पाप करायचं नाही, नाही नाही, नको नको, आम्हाला नाही पाप करायचं, आम्हाला नाही अनितीत राहायचं, नाही व्यभिचार करायचं नाही, नको आम्हाला पैसे, नको चुकीच्या मार्गाने पैसे, नको आम्हाला ते घेऊन आम्ही स्वर्गात थोडी जाणार आहे, नको. भीत भीत कापत कापत आपलं तारण साधून घ्या. पापापासून दूर राहा, प्रभू येशू मध्ये राहा. येशूला आपल्या अंतकरणात, आपल्या घरात, आपल्या जीवनात, आपल्या विवाद बोलवा. प्रभू येशू ख्रिस्ताला आमंत्रित करा रोज. माझ्या प्यानो, प्रभू तुम्हाला मोठा आशीर्वाद देणार. हालेलुया. पवित्र शास्त्रामध्ये आता कोण कोण जाणार, प्रभू बरोबर कोण कोण जाणार, आम्ही जाणारच आहोत असं पुष्कळ जण समजतात. परंतु माझ्या प्यानो, प्रभू येशू ख्रिस्ताने एक दाखला सांगितला. आणि तो सांगितला प्रभू येशू ख्रिस्ताने मत्ते कृष्ण वर्तमान 25व्या अध्यायामध्ये प्रभू येशू सांगितलं की देवाचं राज्य हे 10 कुमारिकाप्रमाणे आहे. या 10 कुमारिका ज्या आहेत त्या आपल्या वराची वाट पाहत होत्या. आणि त्या ठिकाणी त्यांनी आपले दिवे घेतले आणि तेल घेतलं आणि ते दिव्याची वाट पाहत होते. त्यानंतर काय झालं की मध्यरात्र आली तरी वर यायला उशीर झाला. आणि त्यावेळेस ज्या शहाण्या कुमारी होत्या 5, त्यांनी आपल्या दिवे घेतले, दिव्यामध्ये तेल घेतलं आणि परत जास्तीचं पण तेल घेतलं. परंतु मूर्ख कुमारांनी मात्र तेल घेतलं नाही आपल्या बरोबर. त्यांचे दिवे जायला लागले आणि प्रभूचं येणं जवळ आलं आणि ते म्हणाले आता आम्हाला तेल नाही आमच्याकडे. आणि वर आला, ज्या तयारी होत्या त्या त्वराबरोबर गेल्या, बाकीच्या 5 मागच राहिल्या. याचा काय अर्थ आहे माझ्या प्यारो? त्या 10च्या 10 कुमारिका ज्या आहेत त्या सर्व ख्रिस्ती समाजाचं, सर्व ख्रिस्ती मंडळीचं दर्शक आहे. सर्व ख्रिस्ती मंडळ्या कोणती पण होते, मेन लाईन चर्च असो, इंडिपेंडेंट असो, सगळे सगळे ते 10 कुमारिकाचं दर्शक आहे बरं का. आणि या 10 कुमारी पैकी ह्या सगळ्या जे सगळे जे ख्रिस्ती समाज आहे त्याच्यापैकी 5 कुमारी ज्या आहेत त्या शहाण्या आहेत आणि 5 मूर्ख आहेत. आता हे मी म्हणत नाही बरं का, हे प्रभू येशूने सांगितलेलं आहे. तुम्ही म्हणा बाळासाहेब तुम्ही दोष देता, नाही मी दोष देत नाही. माझ्या प्यानो त्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, किती लोक त्या ठिकाणी गेले प्रभू बरोबर, किती कुमारी गेल्या? 8, 9, नाही 5च गेल्या. 50% फक्त त्या ठिकाणी प्रभू बरोबर गेल्या, 50% मागे राहिल्या. माझ्या भावांनो, बहिणींनो, जर तशी परिस्थिती असेल तर आमचे अर्धे ख्रिस्ती लोक पाठीमागे राहतील आणि अर्धे ख्रिस्ती लोक पुढे जातील. बापरे बापरे बापरे. ज्यावेळेस मी त्याचा विचार करतो तो प्रभूला म्हणतो, प्रभू माझी क्षमा कर, माझ्या चुकांची पापांची क्षमा कर, मला तयार ठेव प्रभू, मी कोणत्या पापात जीवन जगायची माझी इच्छा नाही प्रभू, मला तुझ्याबरोबर यायचंय पवित्र बापा, माझ्यावर दया कर. हो माझ्या प्यानो, भीत भीत कापत कापत आपलं तारण आपण साधून घ्यायचं आहे, पापातून दूर राहायचंय, जगापासून दूर राहायचंय. त्या 5 मूर्ख म्हणजे याचा अर्थ 50%च लोक जाणार आहेत स्वर्गामध्ये. आणि माझ्या प्यानो तसं जर गणित केलं तर ते खूप दुःखदायक होईल नाही का. कोणाचा पती स्वर्गात जाईल, कोणाची पत्नी पाठीमागे राहील, कोणाची लेकरं जातील आणि आईबाप पाठीमागे राहतील. अरे म्हणजे मग काय करायचं काय? तर आता करायचं काय बघ, आपण सर्वांनी प्रभू जवळ यायचं. तर त्या कुमारिकेने काय केलं होतं, आपले दिवे साफसूफ करून तेल घातलं होतं. आता हे तेल कशाचं दर्शक आहे, हा दिवा कशाचं दर्शक आहे, हे रात्र दर्शक आहे. माझ्या प्यानो पापाची घनघोर रात्र सध्या आहे. आणि यामध्ये माझ्या प्यानो प्रभू म्हणतो, तुमचे दिवे लावलेले असू द्या, कबरा बांधलेल्या असू द्या. नंतर माझ्या प्यानो आम्हाला पाहिलं, हे तेल जे आहे ते पवित्र आत्म्याचं दर्शक आहे. आणि पवित्र आत्मा आमच्या दिव्यामध्ये म्हणजे आमच्या जीवनामध्ये असला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय? माझ्या प्यानो पवित्र शास्त्रामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने काय म्हटलेलं आहे, लूकऋष्य वर्तमान 11वा अध्याय आणि त्याचं 13व वचन, त्याच्यामध्ये प्रभू येशू म्हणतो, तुम्ही वाईट असताना तुम्हाला तुमच्या लेकरांना चांगल्या देणग देण्याचं कळतं, तर मग तुमचा स्वर्गीय पित्याकडे जे मागतात त्यांना तो किती विशेष करून पवित्र आत्मा देईल. म्हणजे याचा अर्थ आम्हाला पवित्र आत्मा मागायचा आहे. हो काय बाळासाहेब तुम्ही बोलता, आम्हाला तर पवित्र आत्मा केव्हाच मिळाला. अरे पवित्र आत्म्याने परिपूर्ण व्हायला पाहिजे. पवित्र आपल्या दिव्यामधलं तेल तेवढ्यावरच त्या मूर्ख कुमारी सारखं राहता कामा नये. पवित्र आत्म्याने ओसडून जायला पाहिजे. माझं पात्र काठोकाठ भरून वाहत आहे. प्रेज द लॉर्ड. 23व्या स्तोत्रामध्ये दावीद म्हणतो, आमचं पात्र माझ्याकडे आमचा दिवा ओसडून वाहत आहे. प्रेज द लॉर्ड. आणि पवित्र आत्म्याने भरून आमचं जीवन असलं पाहिजे माझ्या प्यानो.
माझ्या बहिणीनं, माझ्या भावानं, हे कोणती डॉक्ट्रिन कोणत्या याची नाहीये बरं का. पेंटिकॉस्टची तर बिलकुल नाही. हे देवाच्या वचनाचं शिक्षण आहे. कृपा करून हे स्वीकारा. जर पवित्र आत्म्याने परिपूर्ण जर राहून जर आम्ही आमचा प्रकाश लोकांसमोर पाडू शकणार नाही, तर माझ्या प्रियानो आपण त्या मूर्ख कुमारीसारखं मागच राहणार आहोत. आणि म्हणून कृपा करून पवित्र आत्म्याने परिपूर्ण होण्यासाठी रोज देवाकडे प्रार्थना करा, की हे प्रभू मला पवित्र आत्म्याने भर. मला पवित्र आत्म्याच्या अग्नीनं भर. हे प्रभू मला पवित्र आत्मा पाहिजे. हे प्रभू येशू मला पवित्र आत्मा पाहिजे. आणि पवित्र आत्म्याने तुम्ही एकदा भरून गेला, की माझ्या प्रियानो तुमच्याद्वारे प्रभू चमत्कार करील. तुमच्याद्वारे प्रभू अनेकांना तारणाचं दान देईल. अनेकांना माझ्या प्रियानो नरकातून वाचवील. अनेक जण आरोग्य पावतील तुमच्याद्वारे. माझ्या प्रियानो हे पवित्र आत्मा करतो. आपण आपल्यामध्ये सामर्थ्य नाही आहे, कोणत्या मनुष्यामध्ये नाही आहे, नाही का. आणि म्हणून पवित्र आत्म्याने परिपूर्ण व्हा माझ्या प्रियानो. आणि पवित्र आत्म्याने जर परिपूर्ण होणार नाही तर 50% लोक जातील. आणि मग ते कोणते असतील, ज्यांनी भरपूर तेल घेतलेलं आहे. तेल काय आहे? पवित्र आत्म्या दर्शक आहे. कृपा करून माझ्या प्रियानो वॉर्निंग आहे ही आणि सूचना आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की पापापासून दूर राहा आणि पापावर विजय मिळवण्यासाठी देवाचा पवित्र आत्मा तुम्हाला सहाय्य करेन. आणि पवित्र आत्माने मला भरून जायला पाहिजे म्हणून रोज देवाकडे प्रार्थना करा माझ्या प्रियानो. प्रभू परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद दिला. ज्यावेळेस तुम्ही पवित्र आत्म्याने भरलेले असाल त्यावेळेस त्या ठिकाणी माझ्या प्रियानो आज्ञा ध्वनी प्रभू येशूचा होईल. आणि आद्य देवदूत त्या ठिकाणी मोठी वाणी त्या ठिकाणी सगळे त्या ठिकाणी मोठ्या त्या आद्यदूताची वाणी ऐकून सगळे माझ्या प्यानो सैतानी दुष्ट आत्मे दुरात्म्याचे घाबरून जातील. हालेलुया. आणि नंतर मग माझ्या प्यानो आम्हाला पाहायला मिळतं की तुतारीचा नाद होत असता आमचं रूपांतर होणार आणि आम्ही प्रभूजवळ जा. त्यावेळेस माझ्या प्रिय जगामध्ये भयंकर ऍक्सिडेंट होणार. जे पायलट असतील ते पायलट जर प्रभूकडे गेले तर बाकी तो विमान त्या ठिकाणी कुठच्या कुठं कोसळणार. अनेक जहाज भरकटत जाणार. अनेक त्या ठिकाणी कार चालक जे असणार ते माझ्या प्रियानो विश्वास नसले तर त्या ठिकाणी प्रभूकडे जातील. खूप मोठे ऍक्सिडेंट सगळ्या जगामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मोठा हाहाकार त्या ठिकाणी उडेल माझ्या प्रियानो. आणि ती घटना नजीकच्या भविष्य काळामध्ये माझ्या प्रियानो होणार आहे. आणि म्हणून तुमच्या आणि माझ्या काळातच ती होणार आहे. आणि म्हणून कृपा करून तयार व्हा माझ्या प्रियानो, तयार राहा. परंतु तुम्ही या सगळ्या घटना पाहाल त्यावेळेस तुम्ही आपली डोके सरळ वर करा. आणि तुमचा मुक्तीचा समय जवळ आला आहे माझ्या प्रियानो. आमच्या मुक्तीचा समय जवळ आला आहे. ख्रिस्ती माझ्या भावा, माझ्या बहिणी, तुला विनंती मी करत आहे की पश्चाताप कर. प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या हृदयात घे. प्रभूमध्ये राहा. प्रभूला आपल्यामध्ये राहू दे. आणि नंतर पवित्र आत्म्याने परिपूर्ण हो. प्रभू परमेश्वर देव तुम्हाला मोठा आशीर्वाद देईल. आपण स्वर्गामध्ये भेटूया. प्रभू परमेश्वर देव मोठा आशीर्वाद देईल, आम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. हे प्रभू परमेश्वर देवा, हे तुझं पवित्र वचन माझ्या प्रिय बहीण भावांना मी सांगितलेलं आहे. प्रभू मी प्रार्थना करतो की प्रत्येकाला तयार कर. प्रत्येकाचं तारण परिवर्तन होऊ दे. भीत कापत कापत आमचं तारण आम्ही साधून घ्यावं. पवित्र आत्म्याने परिपूर्ण व्हावं म्हणून प्रभू तो आमच्या सर्वांचं सहाय्य कर. उपकार मानतो, आमची प्रार्थना ऐकली आहे. येशू ख्रिस्त आमचा देव जो आमच्या बरोबर पवित्र आत्म्याद्वारे आहे, त्यांच्या अत्यंत गौड नावात ही प्रार्थना मी अर्पण करतो. आमेन, आमेन, आमेन. देव आप तुम्हाला आशीर्वाद देऊ प्रियानो. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड.